शकता आपण गिलक्याची भाजी बनवणार आहोत. हे डब्यासाठी बनवायची आहे. तर इथे मी गिलके असे 2-3 गिलके घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता याला बारीक कापून घ्यायचे. तर चला आता याला आपण बारीक कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे. आता गिलके आपण असे छान बारीक कापून घेतलेले आहे बघू शकता. तर आता याच्यामध्ये आपण थोडी पाऊण चमचा थोडी हळद टाकायची आणि 1 चमचा, आता 1 चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा आपण अंबारी मसाला टाकलेला आहे. आता हे फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. फोडणीमध्ये त्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही. याला अशी वाफेवरच बनवायची ही भाजी. डब्यासाठी एकदम छान आहे, झटपट तयार होते. 10-15 मिनिटांमध्ये आणि याला छान असं झाकण ठेवून याला वाफवून घ्यायची. तर इथे बघू शकता असं मध्ये मध्ये झाकण उघडून अशा हलवून घ्यायची आणि परत झाकण ठेवून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता अर्धा चमचा आपण मीठ टाकून घ्यायचं आहे अंदाजानुसार. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि याला पाणी सुटतं. त्याच्यामुळे याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही. हे त्याच्या आमच्या पाण्यातच होत होती. त्याला पाणी असतं गिलक्यांना, त्याच्यामुळे पाणी नाही टाकायचं. हे बघा किती पातळ झाली, पाणी नाही टाकलं तरी. याला याच्यातच शिजू द्यायची. अजून ताट ठेवून 10-15 मिनटं अशी छान वाफवून घ्यायची. आपली छान भाजी अशी तयार होते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त खा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. तर अशी भाजी आपली छान तयार झालेली आहे, ते बघू शकता.